नमस्कार, मी वैभवी कुमठेकर आपल्या सर्वांचं लोकवृत्तमध्ये स्वागत करते. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या नावात केला बदल. कोतवाल मारहाण प्रकरणी 6 संशयितांवर गुन्हा. कालगावात 3 यारांसह 2 ट्रॅक्टर जप्त. महसूल विभागाची कारवाई. आगामी दिवसात औषधांचा तुटवडा. DCGI कडून 6 चीनी कंपन्यांच्या आयातीवर बंदी. वाळू माफियांच्या मुजोरीपणाचा शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा त्रास. प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. भारतात रोज 244 कोटींच्या अन्नधान्याची नासाडी. पेट्रोल चोरीचे वाढते प्रकार. साताऱ्यातील दुचाकीस्वारांसमोर डोकेदुखी. सातारा बसस्थानकाजवळील चौकात बसणार सिग्नल. वाहतूक कोंडीसाठीचा उपाय. बातमीपत्र सविस्तर. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी लिहिलेल्या एका पत्रातून धक्कादायक बाब समोर आली आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे आडनाव चुकवण्यात आले आहे. एका वृत्तपत्राने राज्यातील 80,000 शाळा बंद होणार असल्याचं वृत्त दिलं होतं. या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी विनोद तावडे यांनी एक निवेदन काढलं. या निवेदनात भाऊरावांचं आडनाव देशमुख लिहिण्यात आलंय. दरम्यान विनोद तावडे यांचं हे पत्र आता सोशल मीडियात व्हायरल झालंय. त्यांच्या या कृतीवर तीव्र संताप व्यक्त होत आहे. चोरटी वाळू घेऊन झरे तालुका आटपाडी येथे निघालेल्या डंपरला थांबवण्याचा प्रयत्न केला असता राणंद येथील कोतवाल कृष्णदेव गुजर यांना जबर मारहाण करून पसार झालेल्या 6 संशयितांवर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. माणगंगा नदीतून वाळू भरून एक डंपर म्हसवडच्या बाजूने वीरकरवाडी चौकात शनिवारी मध्यरात्री 12:45 आला होता. त्यावेळी तिथे विनापरवाना वाळू चोरी करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी 3 तलाठी व 1 कोतवाल तेथे थांबले होते. त्यांनी तो डंपर थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र डंपर न थांबता पुढे गेला. कोतवाल गुजर यांनी शासकीय वाहनातून वीरकरवाडी ते काळचौंडी दरम्यान डंपरचा पाठलाग केला. त्याचा राग धरून वाळू चोरट्यांनी काळचौंडी व झरे या दरम्यान कोतवाल कृष्णदेव गुजर यांना काठी, लोखंडी, टॉमी गज व लाथाबुक्यांनी जबर मारहाण करत शिवीगाळ केला. त्यांच्या खिशातील 4,000 रुपये काढून घेऊन संशयितांनी गुजर यांना अर्धमेल्या अवस्थेत शासकीय गाडीत टाकून झरे येथे आणले. तेथे गाडी सोडून संशयित पसार झाले. या प्रकरणी अमर कोळी, ओमकार कुलकर्णी, सागर सुळे, विनोद वाघमारे, नितीन मेटकरी व एक अनोळखी व्यक्ती यांच्यावर रविवारी रात्री गुन्हा दाखल झाला आहे. मात्र अद्याप एकाही संशयिताला अटक करण्यात पोलिसांना यश आलेले नाही. कालगाव तालुका कराड येथे वाळूची अनधिकृत उत्खनन केल्याप्रकरणी महसूल विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली. दरम्यान यामध्ये 3 यारांसह 2 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. कालगाव येथे अनेक दिवसांपासून अनधिकृतपणे वाळूचा उपसा व वाहतूक केली जात असल्याचा प्रकार सुरू होता. याबाबतची तहसीलदार राजेंद्र शेळके यांना माहिती मिळाली. त्यांनी संबंधित मंडलाधिकारी चक्के व गाव कामगार तलाठी शिंदे यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. यानुसार प्रांताधिकारी हिम्मत खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार अजित कुऱ्हाडे यांच्यासह मंडलाधिकारी व गाव कामगार तलाठी यांनी रविवारी रात्री कालगाव येथे सुरू असणाऱ्या वाळू उत्खननाच्या ठिकाणी छापा टाकला व कारवाई केली. दरम्यान अनधिकृतपणे वाळूचा उपसा व वाहतूक करण्यात येणाऱ्या अज्ञात इसमांविरोधात गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही सुरू होती. दर्जाविषयी संशयता निर्माण झाल्याने केंद्रीय औषध नियंत्रकांकडून 6 चीनी कंपन्यांच्या औषध आयातींवर बंदी घालण्यात आली आहे. चीनी कंपन्यांच्या औषधांवर बंदी घातल्याने देशभरात प्रतिजैविके, मधुमेह प्रतिबंधक औषधे, मनोविकारासंबंधी औषधे व पित्तशामक औषधे यांचा तुटवडा निर्माण होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत माहिती देताना केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेने आपली भूमिका स्पष्ट केली. CDSCOच्या मते बंदी घालण्यात आलेल्या चीनी औषधी कंपन्यांच्या उत्पादनांमधील सक्रिय औषध उपचारिक घटक आरोग्यास अपायकारक असे आढळले आहेत.
त्यामुळे या औषधांची भारतातील आयात थांबवण्यात आलेली आहे. याबाबतचे आदेश सर्व विभागांना देण्यात आले आहेत. औषधांच्या दर्जाविषयी 6 चीनी कंपन्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. DCGI कारणे दाखवा नोटीशीला यातील एकाही कंपनीने प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे या कंपन्यांच्या औषधांच्या आयातीवर बंदी घालण्यात आली आहे. बातमीपत्रामध्ये घेऊया क्षणभर विश्रांती. विश्रांतीनंतर पुन्हा पाहूयात. वाळू माफियांच्या मुजोरीपणाचा शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा त्रास, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. भारतात रोज 244 कोटींच्या अन्नधान्याची नासाडी. पेट्रोल चोरीचे वाढते प्रकार. साताऱ्यातील दुचाकी स्वारांसमोर डोकेदुखी. सातारा बसस्थानकाजवळील चौकात बसणार सिग्नल, वाहतूक कोंडीसाठीचा उपाय. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील घडामोडी. बेकायदेशीर वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या माफियांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आठवड्याभरात वाळू माफियांनी सलग 2 वेळा महसूल कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याने प्रशासनाचा जीव टांगणीला लागला आहे. पुसेगावचे मंडलाधिकारी व तलाठी यांनी अनधिकृतपणे वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करत असताना वाहन मालकाने व त्याच्या साथीदाराने मंडलाधिकारी व तलाठी यास धक्काबुक्की करत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची घटना घडली. दरम्यान माण तालुक्यातील वाळू चोरास पकडण्यास गेल्यावर जीवघेणा हल्ला करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला. अशा प्रकारे माण व खटाव तालुक्यात बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांची मुजोरी वाढली आहे. खटाव तालुक्यातील आंबवडे येथे गेल्या वर्षी वाळू माफियांनी नदीत केलेल्या बेकायदेशीर उपसामुळे भावंडांना आपल्या प्राणाला मुकावे लागले होते. तालुक्यात एवढी मोठी घटना घडल्यानंतरही वाळू माफियांची मुजोरी कमी झाली नाही. तालुक्यात नव्याने आलेल्या तहसीलदारांनी वाळू माफियांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी जनतेतून केली जात आहे. भारताने जरी मंगळावर जाण्याच्या कितीही गप्पा मारल्या तरी आजही देशातील कोट्यावधी जनतेला उपाशीपोटी झोपावे लागते, हे एक वास्तव आहे. याचा अर्थ देशात अन्नधान्याचे उत्पादन कमी होते असा नाही, तर ते गरजूंपर्यंत वेळेत पोहोचत नाही. भारतात रोज 19 कोटी लोक उपाशीपोटी राहत असताना या देशात रोज 244 कोटींच्या अन्नाची नासाडी होते. या अनुषंगाने वर्षाचे गणित मांडले तर अन्नाच्या नासाडीचा आकडा 88,800 कोटी रुपयांवर जातो, असे संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेच्या अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या अहवालात म्हटले आहे. वाया जाणाऱ्या अन्नामध्ये 21 दशलक्ष टन गव्हाच्या उत्पादनांचा समावेश आहे. याशिवाय पीक काढणीनंतर होणाऱ्या नुकसानीचा आकडा 1,00,000 कोटी रुपयांवर जातो. एकूण तयार होणाऱ्या अन्नपदार्थांपैकी दरवर्षी सुमारे 40% अन्नपदार्थ खराब होत असतात. भारतातील लोकांना दरवर्षी 225 ते 230 दशलक्ष टन इतकी अन्नधान्याची गरज असून 2015-16 या सालात देशात 270 दशलक्ष टन अन्नधान्याचे उत्पादन झाले होते, असेही या अहवालात नमूद करण्यात आले आहे. जागतिक भूक निर्देशांकात भारताची परिस्थिती फारशी चांगली नाही. 119 देशांमध्ये भारत 100व्या क्रमांकावर आहे. विशेष म्हणजे 2016 सालातही एक अहवाल जाहीर झाला होता आणि त्यामध्ये ब्रिटनचे लोक जितक्या अन्नधान्याचा वापर करतात तितके अन्नधान्य भारतीय लोक वाया घालवतात, असे नमूद करण्यात आले आहे. शहर पोलिसांना सोनसाखळी चोरी व पोलीस असल्याची बतावणी करून फसवणूक अशा प्रकारच्या कारवायांना आळा घालण्यात बऱ्यापैकी यश आले आहे. मात्र दुचाकीतील पेट्रोल चोरीचे वाढते प्रकार नागरिक व पोलिसांपुढील मोठे डोकेदुखी बनली आहे. 4 दिवसातून 1 याप्रमाणे 2016-17 सोनसाखळी चोरी व पोलीस किंवा CID असल्याचे सांगून महिला ज्येष्ठ नागरिकांना फसवण्याचे प्रकार घडले. काही किरकोळ प्रकार नोंदवलेले गेले नाहीत. एक वेळ अशी होती की नागरिक पोलिसात तक्रार करायला गेल्यास पोलीस कर्मचारी काय चेन स्नॅचिंग का अशी विचारणा करत होते. इतके या प्रकाराचे गुन्हे वाढले होते. 2017 या वर्षाच्या उत्तरार्धात
पोलिसांना सोनसाखळी चोरीच्या प्रकारांना आळा घालण्यात यश मिळाले आहे. बतावणी करून फसवणूक करण्याच्या प्रकारांनाही आळा बसला, त्यामुळे नागरिक निश्चिंत झाले. घरासमोर पार्किंगमध्ये ठेवलेली दुचाकी सुरक्षित राहिलेली नाही. वाहनातील पेट्रोल चोरीच्या वाढत्या प्रकारांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. पेट्रोल चोरीची तक्रारही करता येत नाही आणि सोसतही नाही अशी नागरिकांची मानसिक कोंडी होत आहे. हे गुन्हे नोंद होत नसल्याने पोलीसही गांभीर्याने घेत नाहीत. परिणामी चोरटे मोकाट राहत आहेत. सातारे येथील मध्यवर्ती बसस्थानकाजवळ असणाऱ्या मार्केट यार्ड चौकात वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्याचा निर्णय नगरपालिका आणि पोलिसांनी घेतला असून त्यासाठीची कार्यवाही सुरू आहे. पोवई नाका ते बसस्थानक हा मार्ग कायम वाहतुकीने ओसांडून वाहत असतो. या मार्गावर होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी गेल्या काही महिन्यांपासून या मार्गावर राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसना नो एंट्री करण्यात आली. या मार्गाऐवजी बसेस दूध डेअरी मार्गे बसस्थानकात येऊ लागल्याने येथील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत झाली. या ठिकाणच्या रस्त्याचे रुंदीकरण झाल्यानंतर दुभाजक टाकून अनेक ठिकाणी हा मार्ग वळवण्यासाठी बंद करण्यात आला होता. मार्केट यार्ड चौकातून राधिका रोडवर तसेच राधिका रोडवरून पोवई नाका तसेच भूविकास बँक चौकाकडे जाणाऱ्या वाहनांच्या संख्येत वाढ झाल्याने या ठिकाणी वारंवार वाहतुकीची कोंडी होणे सुरू झाले. वाहतुकीचे नियमन करण्यासाठी या ठिकाणी नेमलेल्या वाहतूक कर्मचाऱ्यांच्या हालचालींवर मर्यादा पडत असल्याने त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेत त्यासाठीचा आराखडा पोलिसांनी नगरपालिकेत सादर केला होता. त्यानुसार त्या चौकातील चारही मार्गावर सिग्नल बसवण्याची प्रक्रिया नगरपालिकेच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. मार्केट यार्ड, नवीन इमारत, सेवन स्टार कॉम्प्लेक्स, छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालय, बसस्थानकाकडून पोवई नाक्याकडे जाणाऱ्या मार्गावर यासाठीचे खांब उभारण्यात आले आहेत. हे काम अंतिम टप्प्यात असून त्यानंतर इतर यंत्रणा उभारण्यावर भर देण्यात येणार आहे. पुन्हा एकदा पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या नावात केला बदल. कोतवाल मारहाण प्रकरणी 6 संशयितांवर गुन्हा. कालगावात 3 यारांसह 2 ट्रॅक्टर जप्त. महसूल विभागाची कारवाई. आगामी दिवसात औषधांचा तुटवडा. DCGI कडून 6 चीनी कंपन्यांच्या आयातीवर बंदी. वाळू माफियांच्या मुजोरीपणाचा शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा त्रास. प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. भारतात रोज 244 कोटींच्या अन्नधान्याची नासाडी. पेट्रोल चोरीचे वाढते प्रकार. साताऱ्यातील दुचाकीस्वारांसमोर डोकेदुखी. सातारा बसस्थानकाजवळील चौकात बसणार सिग्नल. वाहतूक कोंडीसाठीचा उपाय. हे होते आजचे लोकवृत्त. उद्या पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रासह. तोपर्यंत नमस्कार.